ओके सो नेक्स्ट प्रैक्टिकल आपला स्विचगेअर एंड प्रोटेक्शन सब्जेक्ट टेस्ट इलेक्ट्रोमैग्नेटिक ओवर करंट रिले बाय परफॉर्मिंग लोड टेस्ट. ओके सो अपन लोड टेस्ट कशी अप्लाय करणार याच्यावरती अपन स्विचगेअर टेस्टिंग किट यूज केले त्या स्विचगेअर टेस्टिंग किट थ्रू अपन वोल्टेज व्हेरी करणार आहे. ओके आता जो हा अपन ओवर करंट रिले घेतला इथे दिसत आहे कॉन्टॅक्टर से. ओके आणि हा काय आपला रिले. ओके हा जो रिले हा किती एम्पेअरचा आहे 16 एम्पेअरचा रिले. ओके आणि हा काय वोल्टेज ऑपरेटेड रिले. ओके म्हणजे आपल्याला काय करणार आहे याच्यासाठी लोड अप्लाय करायचं म्हटलं आपल्याला काय करायला वोल्टेज व्हेरी करावं लागेल. ओके आता याच्यामध्ये काय होणार आहे ओव्हर करंट रिले किंवा ट्रिप होईल जेव्हा त्याची नाही का रेटेड व्हॅल्यूपेक्षा जास्त नाही का वोल्टेज त्याला अप्लाय केलं जाईल. ओके तेव्हा काय होईल तो ट्रिप होईल आणि तो ट्रिपिंग टाईम आपल्याला मेजर करायचा आहे आणि त्या मुवमेंटला आपलं किती वोल्टेज अप्लाय केलं किंवा किती करंट अप्लाय केलं ते आपल्याला नाही का ऑब्झर्वेशन टेबलमध्ये लिहायचं आहे. ओके सो आपण प्रॅक्टिकल स्टार्ट करूया. एनसीपी ऑन केला. ओके सो पॉवर ऑन झाली इथे काय टायमर ह्या देन नेक्स्ट डे आपण काय केलं 500 व्होल्ट एसीला. ओके सो आपण हा ओव्हर करंट रिले त्याचं काय केलं इनकमिंग टर्मिनल आपण आणि आउटगोइंग टर्मिनल आपण काय केलंय कनेक्ट केलंय. इनकमिंग टर्मिनल घेतलं जे कशाला केलं कॉमनला कनेक्ट केलं आणि रेंजला काय केलं आउटगोइंग टर्मिनल कनेक्ट केलं म्हणजे 500 व्होल्ट एसी आपण काय केलंय सिलेक्ट केलंय. आपण व्होल्टेजला का अप्लाय केलंय कारण हा काय व्होल्टेज ऑपरेटेड रिले. ओके देन नेक्स्ट काय आपण एमसीबी ऑन केला आता आपण काय करणार आहे विथ द हेल्प ऑफ नॉब काय करणार आहे व्होल्टेज व्हेरी करणार आहे आणि आपण ट्रिपिंग टाईम ऑब्झर्व करणार आहे की किती येतो. ओके सो आपण व्होल्टेज व्हेरी करूया. आणि तुम्ही बघू शकता वरती व्होल्टेज व्हॅरी होते. ऑब्झर्व करा इथे ट्रिप होतो म्हणजे काय होईल हे जे ब्लॅक कलरचे कॉन्टॅक्ट आहे ते काय होतील डाउनलोड साईडची मुवमेंट होईल ट्रिप झाला. ओके झाला ट्रिपिंग. सो ऑब्झर्वेशन टेबलमध्ये आपल्याला काय लिहायचं पर्सेंटेज टॅपिंग नंतर रिले थ्रू कॉईल रिलेच्या कॉईलमधून किती करंट पास झाला आणि त्या ऑपरेशनसाठी किती टाइम रिक्वायर्ड होता. ओके आता आपण काय केलं 75% टॅपिंग प्रोव्हाइड केली करंट टू द रिले कॉईल करंटचा कॉईलचा करंट किती होता 124.2 एम्पियर आणि टाइम ऑफ ऑपरेशन होता 5.2 सेकंड. ओके करंट टू रिले कॉईल नाही तर काय व्होल्टेज कारण हा कोणता ऑपरेटेड होता व्होल्टेज ऑपरेटेड रिले होता. ओके 124.2 व्होल्ट. ओके आता हा काय कॉन्टॅक्टर ट्रिप झालाय. ओके म्हणजे त्याचे कॉन्टॅक्टर्स खाली गेले. ओके त्यासाठी आपल्याला इथे टेस्ट आणि रिसेट ने का ऑप्शन दिले. ओके सो आपण रिसेट वरती क्लिक केलं सो आता आपण रिसेट केलं आता व्होल्टेज काय करणार 0 सेट केलं आले कॉन्टॅक्टर्स वरती. ओके पुन्हा त्याच्या नॉर्मल पोझिशनला तो येऊन गेला. सो आता आपलं हे प्रॅक्टिकल कव्हर झालंय. काय होतं टेस्ट इलेक्ट्रोमॅग्नेटिक ओव्हर करंट रिले बाय परफॉर्मिंग लोड टेस्ट. आपण काय केलं रिलेला लोड अप्लाय केला आणि त्या थ्रू नंतर आपण त्याचा टाइम ऑफ ऑपरेशन ट्रिपिंगचा तो ऑब्झर्व केला आणि त्याच्यामध्ये त्याला किती व्होल्टेज अप्लाय केलं ते ऑब्झर्व केलं. हे झालं आपलं प्रॅक्टिकल. थँक्यू.